प्यारे दूल्हा मुबारक हो तुझको। साकिब भाई झाली की तयारी शादीची? हो झाली बघा, चालू आहे. अहमदबाईला आपला मांडव दिलेला आहे. अहमदबाईचा काय टेन्शन नाही, मांडव आहे म्हणजे काय. हुशार आहो मग हो बरोबर थंडीत धरले हो शादी. बसली थंडीतलं, थंडीत पण मला घाम सोडले नाहीत. काय रे कायला? हो ह्या व्हिडिओ शूटिंग वाल्याने फसवला नाही. हा तिरी या बैसूया. बेटा काय बोल व्हिडिओ शूटिंग मला? तो काय त्यांनी फसवला म्हणा. तो बोलते मला काम आहेत, बोलते नाही यायला मिळणार. हा तिरी मग इतका टेन्शन काय घ्यायचा? तो टेन्शन घेऊन येतं काय करू. आत्ता बायका येतील वाटणं लावायला. मग व्हिडिओ शूटिंग काय जरुरी आहे? जरुरीचं नाही, पण आमचं जे रिश्तेदार आहेत ना ते गल्फला आणि आफ्रिकाला मोकळे, तर त्यांचा असा बॉल नव्हता की जरा कॅसेट बनवून लावा म्हणून आम्हाला पण बघायला मिळेल ऐसा. आणि त्याच्यात कसं आहे, आपल्या कोकणचा रसम रिवाज आहे ना, तो पण त्यांना जरा बघायला मिळेल. आपला रसम रिवाज ते पण बोललं की जरा कॅसेट बनवून लावा, आम्हाला पण बघायला बेस्ट वाटेल. रिश्तेदारांसाठी का आपला तुला आपलं बघायला? शादी कशी झाली, मी नवशा कसा दिसत होतो, मी रिश्तेदार कोण कोण आला आणि माझी बायको कशी दिसत होती, हा मोठा शहाणा आहे. नाही हो तसा काही नाही, माझी पण पहिलीच शादी आहे ना. आमच्याकडे 4 झाले आहेत काय? नाही हो तसा नाही हो, माझ्या पण जिंदगीचा खूपसूरत पल आहे ते. मेमरीज करताना येतील. सही बात आहे. तेव्हा तर तुला पण बघायला होईल, तू पण बघून लढशील मी काय केला म्हणून. कुणी रोखला कशा नाही म्हणा. मजाक करता यार. असला काय माझा मजाक झाला तो बघा. बघ माझ्याजवळ एक माणूस आहे, आईची शादी कव्हर करणं तुझी. तुला असं वाटेल का विवाह पिक्चर बघताय? काय बोलतो कसं आणि कैसा पण. तुला जर तुझ्या मेमरीज जर तुला बेस्ट खास जपून ठेवायचे असतील तर हसबा व्हिडिओ स्टुडिओ सारखा ऑप्शन तुला काहीच मिळणार नाही. हसबा व्हिडिओ स्टुडिओ? अरे अशरफ भाई रुमानी आणि त्यांची टीम, आणि ही पुरी टीम कासमभाई हसबा म्हणून आहेत, आपले कोकणी माणूस आहेत. ही पुरी टीम ती हँडल करतात. हा शादीचा इव्हेंट असेल, ओपनिंग सेरेमनी वगैरे असेल, एकदम प्रोफेशनल. एकदम 2010 पासून या प्रोफेशनल आहेत ती लोक. काय बोलतो? आणि इतकी क्वालिटी व्हिडिओ असताना त्यांची, तुला असं वाटेल खची तरी बॉलिवूडची शादी बघताय. हो काय बोलतो? हो जबरदस्त. बरं त्यांची टीम प्रोफेशनल टीम आहे एकदम. म्हणजे व्हिडिओ एडिटिंग पासून ती साऊंड एडिटिंग, सॉन्ग सिलेक्शन, खच्चे शॉर्ट घ्यायचे ते सिनेमॅटिक शॉर्ट सगळं ऍड करतात. एकदम प्रोफेशनल. तुझी मेमरी तुला असं वाटेल शादी बघून खुश होशील. काय बोलतो? तुला तुझ्या शादीची व्हिडिओ बघून असं वाटेल का अजून एक शादी करावी. काय बोलतो? हो पण जास्त खुश होऊ नको आणि करू नको. पण मी एक करून पछतावलाय. आणि ही बघ त्यांची व्हिडिओ दाखवतोय तुला. है ना? भारी आहे. हो भारी जबरदस्त. मग हो तो नवरीच्या हातात नवशा, नवशाच्या हातात नवरी, असा तो दिलात दाखवतात, तो नाही का दाखवतात? अरे यार ती 1990 ची बात आहे. साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है. जुना झाला आता. ही क्वालिटी बघ आणि कंटेंट बघ कैसा आहे. क्वालिटी मग वाटलं पाहिजे काहीतरी इव्हेंट झाले म्हणून तुझ्या रिश्तेदारांना पण बजेट आहे असेल ना? बजेट हाय नाही, त्यांची क्वालिटी हाय आहे. तो पण ते येतील ना आपल्या इकडे? अरे मुंबईची धरून कोकण पर्यंत खय पण त्यांची ऑर्डर असून त्यांची टीम बरोबर पोहोचतं आणि प्रॉपर प्रोफेशनली शूट करून सिनेमॅटिक शॉट्स वगैरे सगळा प्रॉपर करून तुला परफेक्ट व्हिडिओ बनवून देतील. सादिक भाई होतं का इतके दिवस? काय आयडिया दिल्या? अरे मी आहेच आहे. तुझ्या डोल्यावरती शादी आली, दावत तरी दिलीस काय? अहो सादिक भाई गलती होतं माणसाच्यानी. आता तुम्ही या बघून त्या 3 दिवसाच्या वेळेला 2 टाइम. आता जुगाड झाला दावतीचा. काय बोलता? जुगाड कसला? जुगाड तुझ्या व्हिडिओ शूटिंगचा जुगाड झाला नाही आता. हा सही बात आहे. त्या बघून त्याचा नंबर द्या म्हणा. नंबर तुला स्क्रीनवर मिळेल. पैसा काय? त्यातनं घे पटकन जाऊन. ठीक आहे आत्ताच घेता लगेच. हा ठीक आहे चल. काय सादिक भाई काय गडबड चालू होती हो? अरे काय शूटिंगची बात? त्याला ना व्हिडिओ शूटिंग पाहिजे ना. आपला एक दोस्त आहे एकदम जबरदस्त व्हिडिओ शूटिंग करतो रे. त्याला सांगत होतो. मी काय बोलताय, आपल्या पोरगीची मोडच्या हप्त्यात चुनता आहे, तो तो करेल का शूट त्याचा? तुमचा व्हिडिओ शूटिंग करायला लावतो सिस्टम माणसांना. तुझे